आपलं एक हवामान विभाग आहे ज्याच्या आधारावरती आपण पाहतो की आता पाऊस येणार आहे किंवा आता अमुक एखादा ऋतू सुरू होणार आहे, ह्या सगळ्या आपण गोष्टी पाहतो. पण पंचांगाच्या आधारे आपण परफेक्टली असं आपल्याला सांगितलं जातं किंवा पंचांगाच्या आधारे देखील सांगितलं जातं की अमुक ऋतूमध्ये एखादं नक्षत्र आहे आणि तेव्हा बरोबर पाऊस सुरू होणार आहे. हवामान खात्याची आपल्याला गरज भासत नाही, जे पंचांगाच्या या ग्रंथामधून पावसाळा नेमकं कधी सुरू होणार आहे हे सांगितलं जातं. हे काय लॉजिक आहे? हां, कारण मी मगाशी म्हटलं की सर्व सूर्य हा जगताचा आत्मा आहे आणि सूर्यावर आधारित हे सगळ्या गोष्टी ऋतू ठरले जातात. आणि सूर्य जेव्हा त्या नक्षत्रामध्ये जातो, उदाहरणार्थ सूर्य मृग नक्षत्रात गेला की आपण म्हणतो पावसाळा सुरू होतो आहे. रोहिणी नक्षत्रात गेला की थोडेसे अवकाळी पाऊस सुरू होतात. तर ही सगळी अनुभवाने ठरवून त्या प्रदेशाशी निगडीत रचना केलेली आहे. कारण संपूर्ण भारतामध्ये त्याच नक्षत्रावर पाऊस पडतो असं नाही आहे. पण आपण जर का आपला महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश हा जो काही कर्नाटक हा जो भाग आहे, त्या भागामध्ये मृग ते स्वातीपर्यंत हा पावसाळा असतो. उत्तरेमध्ये थोडासा तो उशिरा सुरू होतो आणि वेगळ्या नक्षत्रावर संपतो. केरळमध्ये अगदी नोव्हेंबर अखेर म्हणजे आमच्या विशाखा अनुराधा नक्षत्रामध्ये सुद्धा पाऊस पडतो. थोडासा प्रादेशिक विभाग पण याच्यामध्ये आहे. पण त्या सूर्याचा मृग नक्षत्र प्रवेश ज्या वेळी होतो त्या वेळेसची आम्ही कुंडली मांडतो. महाराष्ट्राचा मध्य अक्षांश रेखांश घेऊन आम्ही कुंडली मांडतो आणि मग त्याप्रमाणे हा ग्रह याच्यापासून कसा आहे, रवी बुध युती आहे का, रवी गुरु युती आहे का, रवी शुक्र कुठल्या अंतरावर आहेत, याचा सगळा मेदिनीय ज्योतिष म्हणतात त्याला. तर मेदिनीय ज्योतिष हा एक स्वतंत्र विभाग आहे आणि त्याच्या आधारावर ही सगळी पर्जन्याची आपण नक्षत्र आणि त्याची कुंडली मांडून केलेलं भाकीत आपण सांगतो. बऱ्याच अंशी ते खरं ठरतं. एक वर्षभर आम्ही ते आधी लिहिलेलं असतं आणि हवामान खातं आत्ताची परिस्थिती काय आहे याचं अवलोकन करून ती आपल्याला अंदाज देत असते. आणि त्यामुळे अजूनही शेतकऱ्यांचा विश्वास हा प्रामुख्याने पंचांगाच्या पर्जन्य विचारावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि ज्याचा जसा अभ्यास असेल तसं ते भविष्य पर्जन्याचं सांगून त्याची प्रचिती घेता येते. बरोबर. काका, जसं तुम्ही सांगितलं की एक वर्ष आधीच या पंचांगाच्या आधारे पाऊस कधी येणार आहे याचं भाकीत दिलं जातं. पण पंचांगामध्ये पुढच्या होणाऱ्या गोष्टी आपल्या हातात नसतात, की जसं की आत्ता सायक्लॉन आलं, चक्रीवादळ निर्माण झालं आणि पाऊस थोडासा लांबणीवरती गेला. तर ह्या गोष्टींचा कसा संदर्भ आपण लावू शकतो? ते पंचांगाला चक्रीवादळ, सायक्लॉन किंवा या गोष्टी कळत नाही. म्हणजे त्या पद्धतीनं त्याचा सांगितलं. आम्ही काय करतो की मधला एक नक्षत्र पाऊस पडणार नाही किंवा या नक्षत्रामध्ये खूप मोठी मुसळधार वृष्टी होईल. त्याचं कारण हवामानशास्त्र सांगतं की सायक्लॉन आल्यामुळे हा पाऊस आत्ता लांबणीवर गेला किंवा हा मुसळधार पडतो आहे. ते दोन्ही शास्त्र एकमेकांच्या हातात हात घालूनच या ठिकाणी त्यांनी कामं केली पाहिजेत. आमच्याही शास्त्राला मर्यादा आहे. आत्ता या गेल्या काही वर्षात आपण जी उपग्रह वर सोडले त्याच्यामुळे हवामान खात्याचे अंदाजसुद्धा बऱ्यापैकी बरोबर येत आहेत. त्याच्यापूर्वी तसं घडायचं नाही. पण आता त्यांचंही शेवटी याच्यावर अनुभव, अचूक निरीक्षण या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. पंचांगाच्या बाबतीत म्हटलं तर केवळ गणित आणि सूर्य कोणत्या नक्षत्रात जातो आहे, किती वाजता जातो आहे ह्याच्यावरच ते आधारित आहे. हवामान खातं त्याचं सायंटिफिक कारण देते. आम्ही त्याचं ग्रहस्थितीचं वर्णन करून सांगतो. पण घडतं दोन्ही एकच.